Good morning students. Continuing with the sums of regular falsy method बेटा. पुढचा गणित using regular falsy method find the root of the equation. Using regular falsy method question घ्या बेटा. Using regular falsy method find the root of the equation x cube minus x minus 1 is equal to 0. X cube minus x minus 1 is equal to 0 up to the 3 iterations. Up to the कुठपर्यंत बेटा 3 iterations. Okay. पुन्हा एकदा f of x काढायचा. f of x is equal to किती आलं x cube minus x minus 1. पहिले f of 0 which is equal to किती 0 चा क्यूब minus 0 minus 1. कॅल्क्युलेशन्स करा. 0 चा क्यूब 0 raised to 3 minus 0 minus 1 किती आलं बेटा minus 1. म्हणजे हे काय उत्तर झालं निगेटिव्ह. f of 1 आता f of 1 which is equal to 1 चा क्यूब minus 1 minus 1. कॅल्क्युलेशन्स करा. 1 raised to 3 minus 1 minus 1 किती आलं बेटा पुन्हा minus 1. उत्तर पुन्हा काय बेटा निगेटिव्ह. आता f of 2 काढा. f of 2 which is equal to 2 चा क्यूब minus 2 minus 1. कॅल्क्युलेशन 2 raised to 3 minus 2 minus 1 किती आलं बेटा 5. किती आलं 5. म्हणजे उत्तर काय आलं बेटा पॉझिटिव्ह. मग युटिलायझिंग कशामध्ये बेटा 1 and 2. मग x0 ची किंमत 1 आली आणि x1 ची किंमत किती आली बेटा 2. मग फंक्शन ऑफ x0 which is equal to फंक्शन ऑफ 1. फंक्शन ऑफ x0 म्हणजेच फंक्शन ऑफ 1. फंक्शन ऑफ 1 ची किंमत किती बेटा -1. तसंच इथे फंक्शन ऑफ x1 which is equal to फंक्शन ऑफ 2. फंक्शन ऑफ 2 ची किंमत किती बेटा 5. ठीक आहे. मग आता x2 is equal to किती x0 minus x1 minus x0 अपॉन फंक्शन ऑफ x1 minus फंक्शन ऑफ x0 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x0. चलो x0 ची किंमत किती बेटा 1 माइनस x1 ची किंमत 2 माइनस x0 ची किंमत 1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1. फंक्शन ऑफ x1 5 माइनस फंक्शन ऑफ x0 -1 त्याला गुणिले पुन्हा किती बेटा -1. चलो 1 माइनस 2 माइनस 1 1 इनटू द पुन्हा -1 त्याला डिवाइडेड बाय 5 माइनस माइनस प्लस म्हणजे किती आलं 5 प्लस 1 किती आलं 6. मग 1 माइनस कॅल्क्युलेशन्स करा. 1 इनटू द -1 into the -1 त्याला डिवाइडेड बाय 6 किती आलं -0.1666. चल आता x2 कॅल्क्युलेशन्स करा. 1 माइनस पुन्हा ब्रॅकेटच्या आत मध्ये -0.1666 किती येतं बेटा 1.166. ही कोणाची किंमत आली x2. लगेच त्याचं काय करायचं बेटा फंक्शन. मग फंक्शन ऑफ कशाचं 1.166 which is equal to 1.166 त्याचा क्यूब minus 1.166 minus 1. कॅल्क्युलेशन्स करा. 1.166 त्याला raised to 3 पुन्हा minus 1.166 आणि -1 किती आलं बेटा -0.5807. ओके. हे उत्तर काय येतंय निगेटिव्ह आणि वरचं पॉझिटिव्ह. मग युटिलायझिंग बिटवीन कुठलं बेटा 1.166 आणि 2. मग इथे युटिलायझिंग कशामध्ये 1.166 अँड 2. मग आता इथे x1 ची किंमत लागेल आणि x2 ची किंमत. x1 ची किंमत 1.166 आणि x2 ची किंमत किती आली बेटा 2. मग इथे फंक्शन ऑफ x1 which is equal to फंक्शन ऑफ 1.166 which is equal to फंक्शन ऑफ 1.166 किती बेटा -0.5807. तसंच इकडे फंक्शन ऑफ x2 which is equal to function of 2 which is equal to function of 2 ची किंमत किती आली बेटा 5. मग आता इथे पुढे x3 काढायचा. x3 is equal to किती x1 minus x2 minus x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 minus फंक्शन ऑफ x1 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x1. चलो कॅल्क्युलेशन्स करा. x1 ची किंमत 1.166 minus x2 ची किंमत 2 minus 1.166 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 5 minus फंक्शन ऑफ x1 minus 0.5807 त्याला गुणिले पुन्हा -0.5807. चल 1.166 minus 2 minus 1.166 किती आलं बेटा 0.834 त्याला गुणिले -0.5807 त्याला डिवाइडेड बाय कॅल्क्युलेशन 5 माइनस ब्रॅकेटच्या आत मध्ये -0.5807 ब्रॅकेट कंप्लीट किती आलं 5.5807. चलो 1.166 माइनस कॅल्क्युलेशन का
0.834 into the minus 0.5807 त्याला डिवाइडेड बाय 5.5807 चल किती आलं -0.0867 चलो x3 ची किंमत कॅल्क्युलेशन करा 1.166 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.0867 ब्रॅकेट कंप्लीट किती आलं बेटा 1.2527 ही कोणाची किंमत आली x2 ची कोणाची किंमत आली चलो x2 ची चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित शांततेमध्ये लिहून घ्यायचा आहे व्हिडिओ पॉज करा गणित शांततेमध्ये लिहून घ्या व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या ओके अपेक्षा ठेवतो झालं असेल अपेक्षा ठेवतो बेटा गणित झालं असेल नेक्स्ट सम पुढचा सम काय म्हणतंय काय नाही बघू युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड क्वेश्चन घ्या चलो आता नेक्स्ट सम स्टार्ट होतं बेटा युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन क्वेश्चन घ्या using regular faulty method find the root of the equation x cube minus 3x plus 4 x cube minus 3x plus 4 is equal to 0 सेकंड पहिले त्याला f of x is equal to घेऊन घेतला f of x is equal to किती आलं x cube minus 3x plus 4 मग सगळ्यात पहिले आता पुन्हा f of 0 which is equal to किती 0 चा क्यूब minus 3 into the 0 plus 4 आन्सर किती बेटा पॉझिटिव्ह 4 आलं ठीक आहे त्याच्यानंतर f of 1 which is equal to किती 1 चा क्यूब minus 3 into the 1 plus 4 कैलकुलेशन करा 1 चा क्यूब minus 3 into the 4 1 raised to 3 minus 3 into the 1 ब्रॅकेट कंप्लीट आणि प्लस 4 किती येतं बेटा 2 म्हणजे पुन्हा उत्तर काय आलं बेटा पॉझिटिव्हच पुन्हा f of 2 which is equal to काय 2 चा क्यूब minus 3 into the 2 आणि प्लस 4 कैलकुलेशन करा 2 raised to 3 त्याच्यानंतर minus 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 2 आणि प्लस 4 किती आलं बेटा 6 पुन्हा उत्तर काय येतं बेटा पॉझिटिव्ह f of 3 करा पुन्हा इथे 3 चा क्यूब minus 3 into the 3 आणि प्लस 4 कॅल्क्युलेशन करा 3 raised to 3 minus 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 3 आणि प्लस 4 किती आलं बेटा 22 पुन्हा उत्तर काय येते बेटा पॉझिटिव्ह f of 4 करा f of 4 which is equal to 4 चा क्यूब minus 3 into the 4 plus 12 कॅल्क्युलेशन करा 4 raised to 3 minus 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 4 आणि प्लस 4 किती येतं बेटा 56 वाढतच जाते बेटा कमी नाही होते पहा पहिले मग 4 आहे मग कमी झालं पुन्हा वाढतंय आता f of 5 काढू अजून 2-3 काढून बघू 5 चा क्यूब minus 3 into the 4 plus 4 कॅल्क्युलेशन करा 5 raised to 3 minus 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 4 आणि प्लस 4 किती आलं बेटा 117 पुन्हा हे पण उत्तर काय आलं बेटा पॉझिटिव्ह f of 6 पुन्हा 6 चा क्यूब minus 3 into the 6 आणि प्लस 4 कॅल्क्युलेशन करा 6 raised to 3 minus 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये 6 आणि प्लस 4 किती आलं बेटा 202 उत्तर कंटिन्यू वाढतच जाते बेटा जर कंटिन्यूअस उत्तर वाढत जात असेल मग आपण पुन्हा कुठे वळतो बेटा as all answers are positive therefore पुन्हा मग आता f of 0 चा क्यूब minus 3 into the 0 plus 4 which is equal to plus 4 हे उत्तर पॉझिटिव्ह आलं ठीक आहे आता f of काय काढणार बेटा -1 निगेटिव्ह कडे वळा कुठे वळा निगेटिव्ह कडे f of -1 मग इथे किती बेटा -1 चा क्यूब minus 3 into the ब्रॅकेट -1 plus 4 कॅल्क्युलेशन्स करा ब्रॅकेट च्या आतमध्ये -1 त्याला raised to 3 minus पुन्हा 3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये -1 आणि प्लस 4 किती येतं बेटा पॉझिटिव्ह 6 येतोय पुन्हा किती आलं पॉझिटिव्ह 6 ओके पुन्हा आता f of -2 काढून बघू -2 चा क्यूब minus 3 into the ब्रॅकेट -2 plus 4 कॅल्क्युलेशन्स करा ब्रॅकेट च्या आतमध्ये -2 त्याला raised to 3 ठीक आहे -3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये -2 आणि प्लस 4 किती आलं बेटा पुन्हा 2 पुन्हा पॉझिटिव्ह आहे पण उत्तर कमी झालं पहा 4 होतं मग वाढलं मग कमी झालं आता पुन्हा कमी होतंय का बघू f of -3 which is equal to -3 चा क्यूब -3 into the ब्रॅकेट -3 plus 4 कॅल्क्युलेशन ब्रॅकेट च्या आतमध्ये -3 त्याला raised to 3 त्याच्यानंतर -3 into the ब्रॅकेट च्या आतमध्ये -3 आणि प्लस 4 किती येतं बेटा -14 किती आलं -14 आणि therefore रूट लाइज इन कशामध्ये बेटा -2 and -3 रूट लाइज इन -2 and -3
मग x0 ची किंमत -2 आणि x1 ची किंमत किती आली बेटा -3. फंक्शन ऑफ x0 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -2 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -2 किती आला बेटा 2. ठीक आहे. तसंच इकडे फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -3 विच इज इक्वल टू किती आहे बेटा -14 विच इज इक्वल टू किती आलं बेटा -14. मग आता x2 इज इक्वल टू फॉर्म्युला x0 मायनस x1 मायनस x0 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 मायनस फंक्शन ऑफ x0 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x0 विच इज इक्वल टू x0 ची किंमत -2 मायनस x1 ची किंमत बेटा -3 मायनस पुन्हा x0 ची किंमत -2 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 -14 मायनस फंक्शन ऑफ x0 2 त्याला गुणिले पुन्हा 2 -2 तसाच मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन -3 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये -2 किती आलं बेटा -1 त्याला गुणिले 2 त्याला डिवाइडेड बाय -14 -2 किती आलं बेटा -16. मग इथे पुन्हा -2 मायनस कॅल्क्युलेशन करा -1 इंटू द 2 त्याला डिवाइडेड बाय -16 किती आलं त्याला डिवाइडेड बाय -16 किती आलं बेटा पॉझिटिव्ह 0.125. चलो कॅल्क्युलेशन करा -2 मायनस 0.125 किती आलं -2.125. कुणाची किंमत आली बेटा ही x2 ची. कुणाची किंमत आली x2 भेटला. आता फंक्शन ऑफ x2 लगेच फंक्शन ऑफ x2 घेण्यापेक्षा फंक्शन ऑफ -2.125 विच इज इक्वल टू पुन्हा -2.125 त्याचा क्यूब -3 इंटू द ब्रॅकेट -2.125 आणि पुन्हा +4 कॅल्क्युलेशन्स करा ब्रॅकेटच्या आतमध्ये -2.125 त्याला रेज टू 3 पुन्हा -3 इंटू द ब्रॅकेट -2.125 ब्रॅकेट कंप्लीट आणि +4 किती आलं बेटा 0.7792. तर कसं आलं पॉझिटिव्ह म्हणजेच रूटलाइजिंग हा पॉझिटिव्ह आहे. वरचं निगेटिव्ह शोधा वरचं निगेटिव्ह हा इथे निगेटिव्ह आहे. मग रूटलाइजिंग -2.125 आणि 3 मध्ये रूटलाइजिंग -2.125 अँड -3 मग इथे x1 ची किंमत -2.125 आणि x2 ची किंमत किती बेटा -3. पुन्हा मग फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -2.125 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -2.125 किती आले 0.7792. इथे फंक्शन ऑफ x2 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -3 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ -3 ची किंमत किती बेटा -14 किती आहे -14. ओके. मग आता इथे x3 काढायचं x3 इज इक्वल टू काय x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 त्याला गुणिले फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ x1 ची किंमत -2.125 मायनस x2 ची किंमत -3 मायनस पुन्हा -2.125 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 -14 मायनस 0.7792 त्याला गुणिले 0.7792. चलो -2.125 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन -3 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये -2.125 ब्रॅकेट कंप्लीट -0.875 त्याला गुणिले 0.7792 एका ब्रॅकेटमध्ये घ्या त्याला डिवाइडेड बाय -14 मायनस 0.7792 किती आलं बेटा -14.7792. चल -2.125 मायनस एवढ्याचं कॅल्क्युलेशन करा -0.8750 त्याला गुणिले 0.7792 ठीक आहे त्याला डिवाइडेड बाय -14.7792 किती आलं बेटा 0.0457 कॅल्क्युलेशन -2.125 मायनस 0.0457 किती आलं बेटा -2.1707. कोणाची किंमत आली ही x3 ची. कोणाची किंमत आली बच्चा लोग x3 ची किंमत किती आली बेटा -2.1707 -2.1707. चलो व्हिडिओ पॉज करायचा आहे गणित शांततेमध्ये लिहून घ्यायचं आहे.
व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा, सगळंच्या सगळं गणित एकदम शांततेमध्ये लिहून घ्या. ओके, अपेक्षा ठेवतो झालं असेल. नेक्स्ट सम बेटा, पुन्हा आता टिपिकल सम्स पुन्हा चालू होतील. मी आधीच बोललो होतो मागच्या सेशन मध्ये की आता टिपिकल सम्स तुमचे चालू होतील म्हणून. युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन. Using regular falsy method, find the root of the equation x square minus log x is equal to 12. X square minus log x is equal to 12. Okay, लक्ष इकडे. याला काय करता येईल? x square minus log x minus 12 is equal to 0. म्हणजेच function of x which is equal to किती? x square minus log x minus 12. x square minus log x minus 12. ओके, आता इथे सगळ्यात पहिले काय बेटा? f of 0 which is equal to 0 चा स्क्वेअर minus log of 0 minus 12. याचा आन्सर किती बेटा? -12. पहिलं उत्तर काय आलं? निगेटिव्ह. f of 1 which is equal to 1 चा स्क्वेअर minus log of 1 minus 12. आता तुम्हाला आठवत असेल जेव्हा इथे लॉग दिलेलं असतं कॅल्सी मध्ये आपण काय टाकतो बेटा? ln. आठवतंय? कॅल्सी मध्ये काय टाकतो आपण? ln. कॅल्सी मध्ये काय टाकतो बेटा? ln. हे सांगितलंय बायसेक्शन मेथड मध्ये, सांगितलंय. तोच टिपिकल मुद्दा आहे, बस बाकी काही नाही. 1 minus ln of 1 minus 12. 1 minus ln of 1 minus 12 किती आलं? -11. पुन्हा हे उत्तर काय आलं? निगेटिव्ह. f of 2 काढा which is equal to 2 चा स्क्वेअर minus log of 2 minus 12. मग पुन्हा 2 चा स्क्वेअर मायनस ln of 2 minus 12 किती आलं बेटा? -8.69. पुन्हा उत्तर निगेटिव्ह येत आहे. मग आता f of 3 which is equal to 3 चा स्क्वेअर minus log of 3 minus 12. कॅल्क्युलेशन 3 चा स्क्वेअर minus ln of 3 minus 12. ln घ्यायचा हा बेटा. किती आलं? -4.09. उत्तर निगेटिव्हच आहे. पुन्हा आता f of 4 काढतो. किती? 4 चा स्क्वेअर minus log of 4 minus 12. पुन्हा 4 चा स्क्वेअर minus ln of 4 minus 12. किती आलं? पुन्हा 2.61. उत्तर काय येते? पॉझिटिव्ह. मग रूट लाईज इन कशामध्ये बेटा? रूट लाईज इन इकडे घेतो किंवा इकडच्या साईडला घेतो. रूट लाईज इन कशामध्ये? 3 and 4. 3 and 4. मग x0 ची किंमत 3 आणि x1 ची किंमत किती आली बेटा? 4. मग फंक्शन ऑफ x0 which is equal to फंक्शन ऑफ 3. फंक्शन ऑफ 3 ची किंमत किती आहे? -4.09. त्याच्यानंतर फंक्शन ऑफ x1 which is equal to फंक्शन ऑफ 4 which is equal to फंक्शन ऑफ 4 ची किंमत 2.61. ओके, x2 which is equal to x0 minus x1 minus x0 upon function of x1 minus function of x0 into the function of x0. ओके, x0 ची किंमत 3 minus x1 ची किंमत किती बेटा? 4 minus x0 ची किंमत 3 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 2.61 minus फंक्शन ऑफ x0 minus 4.09 त्याला गुणिले पुन्हा -4.09. ओके, 3 minus 4 minus 3 म्हणजे किती आलं? 1 into -4.09 त्याला डिवाइडेड बाय कॅल्क्युलेशन करा. 2.61 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये -4.09 ब्रॅकेट कंप्लीट 6.7. चलो 3 मायनस कॅल्क्युलेशन करा. 1 into द -4.09 त्याला डिवाइडेड बाय 6.7 किती आलं? -0.610. ओके, मग इथे x2 ची किंमत 3 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये -0.610 ब्रॅकेट कंप्लीट किती आलं? 3.61. कोणाची किंमत आली? ही x2 ची. कोणाची किंमत आली? x2. लगेच त्याचं काय काढायचं बेटा? फंक्शन ऑफ 3.61 which is equal to 3.61 चा स्क्वेअर मायनस लॉग ऑफ 3.61 minus 12. कॅल्क्युलेशन करा. 3.61 त्याचा स्क्वेअर मायनस ln ऑफ 3.61 ln टाकला बेटा -12 किती येतं बेटा? -0.25. म्हणजे उत्तर काय आलं? निगेटिव्ह. मग रूट लाईजिंग कशामध्ये रूट लाय होतो? शोधा बरं. रूट लाईजिंग हा निगेटिव्ह आहे, वरचा पॉझिटिव्ह शोधा. इथे पॉझिटिव्ह आला. मग 3.61 and 4 रूट लाईजिंग 3.61
अँड 4. मग इथे x1 ची किंमत किती आली 3.61 आणि x2 ची किंमत किती आली 4. मग फंक्शन ऑफ x1 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 3.61 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 3.61 किती आलं बेटा -0.25 आणि इकडे फंक्शन ऑफ x2 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 4 विच इज इक्वल टू फंक्शन ऑफ 4 ची किंमत किती बेटा 2.61. मग इथे x3 इज इक्वल टू किती आलं x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इनटू द पुन्हा फंक्शन ऑफ x1. चलो x1 ची किंमत 3.61 मायनस x2 ची किंमत 4 मायनस x1 ची किंमत पुन्हा 3.61 एका ब्रॅकेट मध्ये घ्या किंवा मग असंच ठेवा. त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 2.61 मायनस फंक्शन ऑफ x1 मायनस 0.25 इनटू पुन्हा मायनस 0.25. चलो पुढे आता कॅल्क्युलेशन हा 3.61 जसाच्या तसा मायनस 4 मायनस 3.61 किती आलं बेटा 0.39 इंटू मायनस 0.25 त्याला डिवाइडेड बाय याची कॅल्क्युलेशन 2.61 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.25 ब्रॅकेट कंप्लीट 2.86 किती आलं बेटा 2.86. चलो 3.61 इकडचं कॅल्क्युलेशन 0.39 इंटू द मायनस 0.25 त्याला डिवाइडेड बाय 2.86. चलो किती आलं मायनस 0.034. ओके कॅल्क्युलेशन x3 ची किंमत 3.61 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.034 ब्रॅकेट कंप्लीट 3.644 ही कोणाची किंमत आली बेटा x3 ची. ही कोणाची किंमत आली x3 ची. चलो व्हिडिओ पॉज करा गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि गणित शांततेमध्ये लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि सगळं गणित शांततेमध्ये. टिपिकल काय होतं बेटा ln यूज करायचं होतं हे टिपिकल होतं. टिपिकल काय होतं बेटा ln इथे यूज करायचं हे टिपिकल होतं. इथं ln यूज करायचं आहे हे लक्षात आलं पाहिजे. इथं ln यूज करायचं आहे हे लक्षात आलं पाहिजे. चलो व्हिडिओ पॉज करा सगळ्याच्या सगळं गणित लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा सगळ्याच्या सगळं गणित लिहून घ्या. ओके अपेक्षा ठेवतो झालं असेल. अपेक्षा ठेवतो झालं असेल. नेक्स्ट पुढचं सम बेटा युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन. युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन. युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन. युजिंग रेग्युलर फॉल्सी मेथड फाइंड द रूट ऑफ द इक्वेशन x into the e raised to x which is equal to 2. x into e raised to x which is equal to 2. चलो लक्ष इकडे x into the e raised to x is equal to 2 दिलं. याला x into the e raised to x minus 2 which is equal to 0 म्हणजेच फंक्शन ऑफ x is equal to किती आलं x into the e raised to x minus 2. सगळ्यात पहिले फंक्शन ऑफ 0 काढणार. फंक्शन ऑफ 0 which is equal to 0 into the e raised to 0 minus 2. कॅल्क्युलेशन करा. e raised to कसं टाकायचं बेटा अल्फा दाबून ln चं बटन ठीक आहे. ओके 0 into the अल्फा दाबून e मग raised to 0 minus 2 किती आलं बेटा e raised to 0 म्हणजे ऑटोमॅटिक तुमचं उत्तर सॉरी पुन्हा एकदा 0 into the e raised to 0 minus 2 किती येतं बेटा minus 2 किती आलं minus 2 तर निगेटिव्ह आहे. f of 1 टाकणार आता काय टाकायचं f of 1 into the e raised to 1 minus 2 किती येतं बेटा 1 into the e raised to 1 minus 2 किती आलं 0.718 काय उत्तर बेटा पॉझिटिव्ह. मग युटिलायझिंग कशामध्ये बेटा 0 and 1 म्हणजेच x0 ची किंमत 0 आली x1 ची किंमत 1 आली. मग फंक्शन ऑफ x0 which is equal to फंक्शन ऑफ 0 which is equal to किती आलं बेटा -2 आणि फंक्शन ऑफ x1 which is equal to फंक्शन ऑफ 1 which is equal to किती आलं 0.718. ओके मग आता x2 is equal to x1 is equal to x0 minus x1 minus x0 upon function of x1 minus function of x0 into the function of x0. चलो x0 ची किंमत 0 minus x1 ची किंमत 1 minus 0 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x1 0.718 minus function of x0 -2 त्याला गुणिले पुन्हा -2. चलो
0 minus 1 minus 0 1 into the minus 2 त्याला डिवाइडेड बाय खालचं कॅल्क्युलेशन 0.718 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 2 ब्रॅकेट कंप्लीट 2.718 चलो 0 मायनस कॅल्क्युलेशन 1 into the minus 2 त्याला डिवाइडेड बाय 2.718 चलो किती आलं बेटा मायनस 0.735 अच्छा आता x2 कॅल्क्युलेशन करा 0 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.735 किती आलं बेटा 0.735 किती आलं 0.735 लगेच त्याचं काय करायचं बेटा फंक्शन ऑफ 0.735 which is equal to 0.735 into the e raised to 0.735 minus 2 calculation का 0.735 into the e अल्फा दाबून ln दाबला e raised to किती बेटा 0.735 आणि minus 2 किती आलं बेटा minus 0.467 म्हणजे उत्तर निगेटिव्ह येत आहे मग रूट लाइज हा निगेटिव्ह वरचा पॉझिटिव्ह इथे आहे मग रूट लाइज इन 0.735 and 1 रूट लाइज इन 0.735 and 1 मग इथे x1 ची किंमत 0.735 आली आणि x2 ची किंमत किती आली बेटा 1 मग फंक्शन ऑफ x1 which is equal to function of 0.735 which is equal to function of 0.735 minus 0.467 इथे function of x2 which is equal to function of 1 which is equal to function of 1 ची किंमत किती बेटा 0.718 ओके मग आता इथे x3 काढायचं असेल तर x1 मायनस x2 मायनस x1 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 मायनस फंक्शन ऑफ x1 इनटू द फंक्शन ऑफ x1 चलो फंक्शन ऑफ x1 ची किंमत 0.735 मायनस 1 मायनस 0.735 त्याला डिवाइडेड बाय फंक्शन ऑफ x2 0.718 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये 0.4 मायनस 0.467 इनटू द पुन्हा मायनस 0.467 ओके इथे ब्रॅकेट कंप्लीट पुन्हा इथे 0.735 मायनस 1 मायनस 0.735 किती आलं बेटा 0.265 त्याला गुणिले मायनस 0.467 त्याला डिवाइडेड बाय कॅल्क्युलेशन 0.718 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.467 ब्रॅकेट कंप्लीट 1.185 चलो 0.735 मायनस कॅल्क्युलेशन का 0.265 into the minus 0.467 त्याला डिवाइडेड बाय 1.185 किती आलं बेटा मायनस 0.1044 चेक करा कॅल्क्युलेशन x3 ची किंमत भेटेल 0.735 मायनस पुन्हा ब्रॅकेटच्या आतमध्ये मायनस 0.1044 किती आलं 0.8394 ही कोणाची किंमत आली x3 ची ही कोणाची किंमत आली बेटा x3 ची किंमत किती आली 0.8394 कळालं बेटा ओके इथे तुमचे मॅक्सिमम गणित घेऊन घेतलेत बेटा कोणाचे रेग्युलर फॉल्सीचे मॅक्सिमम गणित माझे संपलेले कोणाचे संपले बेटा रेग्युलर फॉल्सीचे गणित संपलेले कुठले गणित संपले बेटा रेग्युलर फॉल्सीचे आता नेक्स्ट लेक्चर पासून आपण न्यूटन रॅप्सन मेथड स्टार्ट करणार आहे कुठली मेथड बेटा न्यूटन रॅप्सन मेथड ओके दॅट्स ऑल बच्चा बाकीचा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये थँक्यू गुड डे